नमस्कार, मी जयंत गाडेकर. मी सध्या B.Pharm शिकतोय. जर लेबल द्यायचं झालं तर मी पुढे जाऊन फार्मासिस्ट बनणार आहे, डिग्री 30 करतोय. पण मग मला जर स्वतःला इंट्रोड्यूस करायचं असलं तर मग मी स्वतःला ॲक्टर पण म्हणू शकतो किंवा लेखक पण म्हणू शकतो, रायटर वगैरे सगळं. पण मग मी एका गोष्टीमध्ये जर समावेश करायचा असेल तर मी म्हणेल की मी ड्रीमर आहे, की प्रत्येकाने ड्रीमर असलं पाहिजे, स्वप्न बघितली पाहिजे सगळ्या गोष्टी. तसंच हे एका स्वप्नावरती आधारित माझं नाही आहे, मी त्या स्वप्नात नव्हतो. जस्ट एक कॉर्पोरेट स्लेव्ह 9 to 5 जॉब करणारा एक मुलगा समजू शकता, माणूस समजू शकता तुम्ही. त्याच्यावरती एक केलेली कविता आहे. ही कविता छोट्यांनी डोक्यात नाही घेतली तर चालेल, पण मोठ्यांनी सर जसं म्हणले, कुमार विश्वास म्हणत असतात हमेशा की जर कवी जे काही बोलतोय स्टेजवर, मंचावरचा जो मुलगा काही पण बोलतोय, जो परफॉर्मर आहे, जो काही बोलतोय ते जर समजलं तर तुम्ही दाद द्या, खुशाल दाद द्या, मोठी दाद द्या, खूप मोठी दाद द्या. पण जर समजलं नाही किंवा आवडलं नाही तर त्याच्यापेक्षा मोठी दाद द्या. तर तसंच मोठ्यांनी लहान समजून मला कविता ऐकून घेतली तर चांगलं वाटेल. तर ही कविता एका कॉर्पोरेट स्लेव्हची, ज्याला एक मुलगी भेटते, आणि ही कविता एका छोट्या जॅपनीज कॉन्सेप्टवरती बेस केलेली आहे मी, जी जॅपनीज थ्रेड ऑफ फेट म्हणतात, रेड थ्रेड ऑफ फेट. ही अशी गोष्ट असते की जी सोलमेट्स असतात, म्हणजे आपण म्हणतो ना रेशीम गाठ स्वर्गात बांधलेली असते, तशी ही गाठ आपल्या करंगळीला आणि आपल्या पार्टनरच्या करंगळीला बांधलेली असते. आणि ही तुम्ही किती दूर जा, किती आड्या पडू द्या, काही असू द्या, ही तुटत नाही, कधीच तुटत नाही. तर ह्या रेशमी धाग्यावरती मी ते कॉर्पोरेट स्लेव्ह आणि धाग्यावरती ही कविता रचलेली आहे. सो ती मी सुरुवात करतो. झाल्या आहेत वेली मोठ्या, मी तर विसरून पण गेलो होतो तिला. झाल्या आहेत वेली मोठ्या, मी तर विसरून पण गेलो होतो तिला. सुटलं होतं ऑफिस, माझा मित्र होता सोबतीला. थकलो होतो जाम, म्हणून येऊन बसलो टपरीला. घेतली एक एक सिगरेट, चहा मात्र वाटणीला. 2 गोट घेता जसा लागलो मी बॉसच्या चाडीला. मोठी लांब सडक एक पांढऱ्या कलरची ऑडी येऊन थांबली जस्ट बाजूला. त्यातून आली एक मुलगी, पायाने ती अनवाणी. मी पण मोठा सक्त मर्द, पाहिलं तिला मी नाही. वाजत होते पैंजणे तिचे, काठ लाल तिच्या साडीला. पदर उडता पाहून तिचा बांध दिलाचा टिचला. लाल रेशमी धाग्याचा खेळ नवा हा नाही, लाल रेशमी धाग्याचा खेळ नवा हा नाही. आले सशासम पवन देव, नाचत दिशाई आहे. भिजलो मी मृदू नीळ सुगंधा, फरक न समजे मना. भिजलो मी मृदू नीळ सुगंधा, फरक न समजे मना. होते ते लांब केस तिचे, की तो रातराणीचा गजरा. धार लागता झटका बसला, चहा पाजला धरणीला. लक्ष दिले तर दिसला दोरा, लाल रेशमी कनिष्ठाला. रेखाटून पाहता तो धागा पोचला त्या मुलीच्या हाती. धावू लागलो पाठीच्या, रेशम मात्र लांबत गेले. कोसू लागलो मी माझ्या मना, पाहिलं तिला मी का नाही. येईल दुसरी, जाऊ दे ती, बस सारखी ही गोष्ट नाही. पंख पसरून पळू लागलो, पुट फुफ्फुसे मागे सुटली. जोडवे नव्हती पण ते जर असते तर ते पण असते चूर आणि तुटलेली. हलक्या कानाची माझी प्रेयसी, तरी हाक ती काही ऐकेना. हलक्या कानाची माझी प्रेयसी, तरी हाक ती काही ऐकेना. पोचली तरी ती कायच ओळखे ह्या नारंगी चेहऱ्याला. ओळखले तरी तेच ती हरणी, मी शाळेंदर गतिमंद. ओळखले तरी तेच ती हरणी, मी शाळेंदर गतिमंद. धाप भरली, डोळे मिटली, श्वास झाला बंद. विसर पडला या साऱ्याला, धीर आला माझ्या या मना. 4 बांगडी असली तरीही झाला तिचाही वेग संत. 4 बांगडी म्हणजे ऑडी. विसर पडला या साऱ्याला, धीर आला माझ्या या मना. 4 बांगडी असली तरीही झाला तिचाही वेग संत. पंख माझे थकले होते, पायांनी दाखवले हात. पंख माझे थकले होते, पायांनी दाखवले हात. धपकन पडलो नाकावरती, अंग पूर्ण मातीत. पाहता माझी हाल अवस्था, हात तिचाही थरथरला. पाहता माझी हाल अवस्था, हात तिचाही थरथरला. होतो नव्हतो शुद्धीत, पण कानातला तो दिसला. चमचम चमके कानात तिच्या, चंद्र जसा चंदेरी.
चमचम चमके कानात तिच्या चंद्र जसा चंदेरी, आली हलवत कान तिचे सुंदर ती माझी हरणी. दाटून आले ढग तिच्या काळ्या शार डोळ्यात. दाटून आले ढग माझी अवस्था बघून. दाटून आले ढग तिच्या काळ्या शार डोळ्यात, माझे होते बंद जरी गरजले ते माझ्या कानात. हताश बसली माझ्या सोबती पायाला तिच्या माझी बेडी. हताश बसली माझ्या सोबती पायाला तिच्या माझी बेडी. डोके ठेवून मांडीवरती तोंड पुसे पदराने. डोके ठेवून मांडीवरती तोंड पुसे पदराने, नशीब म्हणा की कर्म उमजले न मला भोगावे ते मी माझे. जीव सोडला हातात तिच्या पण पाहिलं तिला मी नाही. जीव सोडला हातात तिच्या पण पाहिलं तिला मी नाही. धागा जरी तो लाल रंगी समोपास आला जरी, धागा जरी तो लाल रंगी समोपास आला जरी, पण खरं सांगतो एकच खंत, पाहिलं तिला मी नाही, पाहिलं तिला. ड्रीमर म्हणून घेणं फार आवडलंय त्याला. आणि असं भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून एकत्र